खतरनाक पाऊस येईल रे बाबा. वी फकिंग वेट मॅन. नाही बेंगलोर सिटी हाईटेक सिटी भंके सिटी म्हणता. और थोड़ा ले लो पेट भर गया क्या म्हणता आंटी. अयो मदरफका डाळे तो खाली का गाडी मात्र थांबून थांबून किती. ओ शिट. शेख बारिश आ गया रे. अयो थू पाऊस येईल रे बाबा. एक राऊंड माने चक्कन पण येतो. शेख एक चेक मार के आता. एक राउंड मार के चेक करके आता. इधर ही गली में चेक मार के आता. आंटी हाय बोलो कैमरा को. हाय बोलो. पास येता रे बाबा. माइक गिक चेक करता विंडशील्ड का या. माइक चेक हाउ इज द माइक ब्रो. दिस फकिंग रेन मानी गुड. हाँ जाते आ सकता. रिस्क घेऊन येता सामे. खाली माइक टेस्टिंग करता बाबा. कोरमंगला येता असा योगी आणि योगेश मम्मी ग्रॅब रियालिटी काढल्याला मी तिकडे माम्मी म्हणून वापस गेला. कोरमंगला फोरम आवता असा मी माइक एंगल पूरा बदली कर गाल रहे हैं. खबर ना एंगल कशास की म्हणून नॅव एंगल ट्राय करता. नॅव माइक ब्लूटूथ हा कनेक्ट असा. यहाँ कश की म्हणे वायरलेस पाऊस आगेसा पूरा वॉटरप्रूफ शकता मग बॉय. आणि डीला गा शूट करता असा कलर ग्रेडिंग मागेर करे म्हणून पळे आगीत की म्हण कहता है पल पल तुमसे. पाऊस स्टार्ट झाला रे बाबा. आज भरजरी स्टार्ट चल रहे. Who the fuck is that honking bro? रेनकोट पिना दे रे. मदर एंड सन. राजस्थान सुंदर इलांटी सादा जवानीत मगा ऐसन खा लो बेटा खा लो. सांबर ले लो रोटी ले लो और ले लो और थोड़ा ले लो. पेट भर गया क्या म्हणता आंटी. एकदम पीस है राजस्थानी लोग. खतरनाक लोग बाबा. ए योगी डाल दे साइड डाल दे आगे. खतरनाक पाऊस येईल रे बाबा. वी फकिंग वेट मॅन. God damn, wrong route bro. Oh shit, brother. Why yo motherfucker. Yeah. पाऊस येईल रे. खतरनाक पाऊस येईल रे बाबा. जाऊ शेख आता मैं. पावसात पण कम झालं बाबा. होईत असा खोर मंगला. You know what I'm saying? Visor is open. Let's see how the wind blast this man. You know what I'm saying?
कसम सही मैं अबे वैता था जिम्मा रेडी कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना एक पल भी जाना मुझसे दूर नहीं जाना प्यार किया तो निभाना प्यार विन्नॉइस फॉर ऑफ लाते विन्नॉइस ऑन और हल्ले ऑटो हल्ले तेक्का बाड़ पड़चे हमगे माइक फटक पुटुक फटिक पिटिक छटिक पिटिक कर रहा ऐसा दे वे उद्दावळे छा वे उद्दावळे तो खाली god damn son तो god dang son god dang son get there boy yeah what the hell is this shit man पाड पडते खोय पाठवल की तुम्हाला कळत ना त्या बसन पाड घाला ऑटो बेव इतल्या फास्ट ಮಾಡ್ತಾ छावणे ಅಲ್ಲೆಂಚೋ फास्ट मार मस्त डेंजर रे पाड पडते बे अस्सी ब्रेक ಮಾಡ್ತಾ ಆಮ್ಗಲ್ ಗೊತ್ತಸ್ತ ನೋ ABS या पाड पडते साइड इन्सून वाचताना काय दिसताना रे बाबा ओय या बे उद्दावळे बेंगळूर ओय छे ओय किती काय कोण तो गाबरी जाणार रे बाबा शिट मॅन तो वाव कल रहे हैं आड पडचे इको बीच जान गेल रे हांगा छा ओय फाटी मड गाडना काय ना उल कीचड दे फाटी पाड गाला बेंगळूर रेन्स इज बैक मैन बेंगळूर रेन्स इज बैक यू एम सेइंग मैन इतलं दिसतं मग दी आलेलं वेदर पाऊस इलीस करता बंद पाऊस इलीस करता आज त्याची कॉन्फिडन्स हा बाहेर काढल्या गाडी बॉय तू गेल फुल भिजून गेल रे आय जस्ट वांट मेक यू वेट तो के दिल ये दीवाना कहता है पल पल तुमसे I'm saying what कदम क्विक थ्रॉटल रेस्पॉन्स तू माय गुडनेस गॉड नेक्स्ट लेवल आहे वाह काही दिसताना रे काही दिसताना बाबा मुक्कार फर्स्ट बंद कर के का ओपन कर का सर काही दिसताना आहे त्या बसन सन नाही ला बाहेर आडवडते माइक कनेक्ट स्किन नागे I don't know shit man I don't know shit man ओय गाडी मात्र धावून तावून किती ओ शिट नेक्स्ट लेवल धावता सा गाडी कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना कहता है यानी डीला गा शूट करता वसन कलर गेड कर कशात के मुळे एक पल भी जाना मुझसे दूर नहीं जाना प्यार किया तो निभाना प्यार किया तो निभाना कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना एक पल भी जाना मुझसे दूर फॉग जाता स्प्रे पार पड़ती थे स्प्रे क्यों हमेशा वे अबे योगी मम्मी आराम से जान बसला आंटी वाई सर घायल गे पाड पडते फुल फॉग रे पाड पडते काही दिसता नाही ना रे शी कसलं भाई बस का फोटो खलता पिन लॉक वाई सर गेम करे
पावस येयल्यार पावफळे फुल तहसनेस. कितरे आवाज कशे येतास रे बॉय, बॉय आवाज कशे येतास रे बॉय, यू नो आय एम सेइंग बॉय. आता फुल ट्रॅफिक एक म्हणटा रिंग रोड सीधा गेल गे सोनी सिग्नल राइट एनजीवी लेफ्ट फोरम, यू नो आई एम सेइंग मैन, यू नो आई एम सेइंग मैन. आता खाली बिग्गे नमगेले विंड नॉइस पळोवन कमी एक चक्कन गेल्यार पीस. कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना, कहता है पल पल तुमसे. पहिले मागेल टायर है व्हाइट स्ट्रिप सारटी गेल्यार हें जावचें, टायर चेंज केलें कांय जाता ना पीस आसा. वायसर ओपन करया कांय दिसता ना तुगेल्या भावाक. ए भाई मामा हे पळय उसाय जाता रे माली सा गाडी गोबरो पयली घेता खंय गाडी दिसता तबे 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 रा. कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना, कहता है राइट राइट. भाई ती कडेन पावस आनी उद्दी रे बाबा. बेंगळूर फाड पडचे असले असले थर्ड क्लास हिंगेले ड्रेनेज सिस्टम. एक टाइम मारता हांगा पंप घालून ती काडलेले त्या बशेन जानवर आलो होती पंप घालून राहिल्या सायडी रोडाचे. कस्त सांगो शी उपेग नाही रे हांगा. बेंगळूर सिटी हायटेक सिटी भंके सिटी म्हणटा खाली उदका रास हांगा. कहता है पल पल तुमसे ओके दिल ये दीवाना, कहता है पल पल तुमसे. आता रावला आम्ही श्यामा शेख रेकॉर्डर आहे शेख. क्या रे अच्छा धूप आ गया अभी. क्या पानी रे उधर. अयो हाँ बहुत पानी था भाई. क्या रे चुपके रिकॉर्ड हो रहा है ये शाटा. वो ट्रैफिक सिग्नल है पूरा. आंटी कैसा आंटी स्कूटी अच्छा है ये अच्छा है, स्कूटी अच्छा है ये अच्छा है, स्कूटी अच्छा है ये अच्छा है. हाँ सिग्नल राइट लेके बाद में लेफ्ट लेना. कहता है पल पल तुमसे होके दिल ये दीवाना, कहता है पल पल तुमसे दिल ये दीवाना. एक पल भी जाना मुझसे दूर नहीं जाना प्यार. राइट मार्क राम. ओ फक. Wow, so it's सुंदर view man. It's the we will like, you know what I'm saying. पुराना डॅम गेले हांगसून डेली चलत आला. NGV टू एसटी पडले टू NGV इतले आमगेले काम ना धंदो ना, you know what I'm saying.
अबे VAK म्हळ्यार व्हेकल ॲक्टिवेटेड ऑटोमॅटिक. त्या ट्रॅफिक वळण घे ना सिग्नल ग्रीन रेड करता आणि कसा मॅन्युअल म्हळ्यार आमगेल मामा ट्रॅफिक पोलीस बसून घे ना ग्रीन लाईट रेड लाईट देता काय बडी ऑन करणे तर रील्स पडत राहता मेळो त्यांना नंगचे असून पुरा लगान हॉर्न मारका खा खू करणे त्यांना ओपन करता व्यवस्थित आत्ताच नोटी लोक रील्स सांभून पडला आता आमगेल काम बी त्यांचे सोडत येईल रे बाबा आमगेले फोरम आवडे ಅದಕ್ಕೆ रामलिंगा रेड्डी फोटो त्या चेडीने चेड व्हायला बा ओय रॅपिडो टॅक्सी बॅन करला दिसून पुरा ऑटो लोक हांगा भोन पडला ಒಟ್ಟಿ ಆಟೋ ಲೋಕ ರ್ಯಾಪಿಡೋ ಲೋಕ ಭಂಕೇರ್ ದಿಲ್ಲ ಒಟ್ಟಿ ಲೋಕ ಯಾಕಿದ್ जलते कोण चेडवा घालून इथं असता बापडो रायडर त्या चेड सांगता बाबा स्लो चले म्हणून तो आपण जास्ती ट्रिप कर म्हणून फुल स्पीड चढ धाडण घायल त्यानं धाडण घायल की चेडवा तोंड घेऊन पुरा बेतून गेला ಬರುವಾಗ ಪೇ ಮಾಡಬೇಕಲ್ಲ ಓಕೆ ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಎಲ್ಲಿ ಕಡೆನಾ नाही पावलं आम्ही त्याच्याकडं पडलो अरे पुरा हुडकी ಎಷ್ಟು छान गेलते आता खाली येल्लो बोर्ड कमर्शियल आला मात्र त्यांचे व्हाईट बोर्ड त्यांचे ना फुल बॅन त्या बॉयस